एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळामध्ये देवेंद्र फडणवीस यांना उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागलं। हाच खरा भूकंप आहे। कधी काळी त्यांचे ज्युनियर असलेल्या शिंदे यांच्या हाताखाली काम करण्याची वेळ फडणवीसांवर आली। हा काळानं त्यांच्यावर घेतलेला सूड आहे अशी टीका शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी त्यांच्या रोखठोक या सदरातून केली आहे। तर आजचं रोखठोक सदर असं सांगतंय की एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळामध्ये देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले, हाच खरा भूकंप आहे। फडणवीस पुन्हा आले पण ते असे अर्धवट येतील असं कोणालाच वाटलं नव्हतं। मला उपमुख्यमंत्रीपद नको, चंद्रकांत पाटील यांना ते द्या, ही फडणवीस यांची विनंती फेटाळली गेली। 2019 मध्ये सत्तेचा 50-50% फॉर्म्युला त्यांनी स्वीकारला नाही। आता बंडखोर शिंदे यांना हायकमांडनं हे पद दिलं, काळानं फडणवीसांवर घेतलेला हा सूड आहे असं संजय राऊत यांनी त्यांच्या रोखठोक या सदरातून मत व्यक्त केलंय। एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट।